कुणाला म्हणायचं नेमकं गुरु? गुरु हा शब्द एवढा सहज नाहीये. गुरु हा शब्द एवढा सहज उच्चारण्याचा नाहीये. थोडासा वेळ जाईल, पण जाता जाता बोलून जातो. आमच्या परंपरेनं 3 शब्द सांगितले. एक शिक्षा गुरु, दुसरा दीक्षा गुरु. शिक्षा गुरु आणि दीक्षा गुरु यानंतर तिसरा शब्द सद्गुरु. मंडळी, थोडस नीट ऐका, मला काय म्हणायचंय. शाळा महाविद्यालयामधून शिकविणारे कदाचित आमचे शिक्षा गुरु, त्या वयामध्ये त्यांचं महत्व आहेच. ते महत्व नाकारण्याचं कारण नाहीये. परमार्थाच्या मार्गावरून प्राथमिक अवस्थेत आमच्या करंगळीला धरून जो चालायची सुरुवात करतो, कदाचित माळ घालतो, कदाचित एखादा गुरुमंत्र कानामध्ये देतो, आमचा दीक्षा गुरु. पण शिक्षा गुरु आणि दीक्षा गुरु याच्या पलीकडे असतो बघा सद्गुरु. शिक्षा गुरु आणि दीक्षा गुरु यांची निवड आमची असते. आम्ही निवडतो कोणत्या शाळेला घालायचं. माता पिता ठरवतात. शिक्षा गुरु स्वतः निवडला जातो. कुणाच्या हातून मला माळ घालायची आहे साधारण आम्ही ठरवतो. कुणाकडून दीक्षा घ्यायची आहे आम्ही ठरवतो. आयुष्याच्या प्राथमिक अवस्थेत यांचं मूल्य निश्चित आहे, मान्यच. पण शिक्षा गुरु आणि दीक्षा गुरु आमच्या आयुष्याचे उद्धारक होतीलच याची खात्री नाही. वाक्य थोडं टोचणारं असेल तरी सत्य. शिक्षा गुरु आणि दीक्षा गुरु भगवंताबरोबर माझं नातं जोडून देतीलच याची खात्री देता येत नाही. का? की निवडच आम्ही केली आहे. ती निवड आमच्या पातळीची आहे, आमच्या बुद्धीची आहे. आणि आमची बुद्धी एवढी प्रगल्भ आहे जो सद्गुरु निवडू शकेल. माझी बुद्धी माझ्या बुद्धीच्या पातळीत विचार करेल. माझा आवाका तो काय? सद्गुरु निवडण्याची पात्रता जर माझ्या बुद्धीत आली तर मग मी त्या गुरुपेक्षा मोठा झालो. माझं बोलत असलेलं तुम्हाला कळावं हा सगळ्यात महत्वाचा भाग आहे. ही काही जाणत्या लोकांची भेट झाल्यानंतर अशी अवस्था होते. वक्त्यानं बहुतांशी श्रोत्यांना गृहीत धरून बोलायचं असतं. आणि खरंच माझा हा 7ही दिवस अट्टाहास राहील. माझा बोललेला प्रत्येक शब्द तुम्हाला कळला पाहिजे, कळलाच पाहिजे. नाहीतर 2 बहिरे रस्त्यात भेटले, एक बहिरा इकडून आला, दुसरा बहिरा इकडून. इकडचा बहिरा इकडच्या बहिऱ्याला म्हणला काय शामराव कुठं निघाला? बाजारात. इकडचं बहिरं म्हणलं नाही नाही माझं तिकडं काय काम आहे, मी असाच निघालो होतो बाजारात. हा म्हणला असं आहे होय, मला वाटलं तुम्ही बाजारातच चालला. मी चाललंय तर बाजारातच, पण हे काय म्हणायला ह्याला कळेना आणि हे काय म्हणायला ह्याला कळेना. आपलं असं घडू नये. मी बोललेला प्रत्येक शब्द तुम्हाला कळला पाहिजे. विस्तार करत नाही. शिक्षा गुरु आणि दीक्षा गुरु भगवंताबरोबर आमची भेट घडवून आणतीलच असं नाही. भगवंताबरोबर नातं जोडणारा असतो सद्गुरु. आणि सद्गुरु आम्ही निवडू शकत नाही. सद्गुरु आमच्या आयुष्यात स्वतःहून येतो, आम्ही नाही निवडू शकत. त्याचं येणं असतं. शिक्षा गुरु दीक्षा गुरु एका मर्यादित अवस्थेत मूल्य आहे त्यांचं, पण त्यापेक्षा अधिक नाही. मंडळी, अलीकडच्या शाळा महाविद्यालयांची अवस्था बघितल्यानंतर तर एवढं वाईट वाटू लागतं. गुरु हा शब्दच त्यांना कळला की नाही अशी स्थिती आहे बघा. एक वात्रट टीकाकार 4 ओळी खूप सुंदर लिहितो.
तो लिहितो, गुरु आणि शिष्याचं राहिलं नाही नातं. काय परिस्थिती आहे म्हटला? तो लिहितो, गुरु आणि शिष्याचं राहिलं नाही नातं, कोपऱ्यावरच्या पानपट्टीवर दोघांचं बी खातं, गुरुचं बी आणि शिष्याचं बी. कॉलेज लाईफ, शाळा आणि महाविद्यालय. गुरु हा शब्द खूप मोठा आहे. गोस्वामीजी गुरुदेवांना वंदन करतात.